माहेरी काही दिवस थांबल्यानंतर मंजू आपल्या सासरी परत चालली होती. मुली सांभाळून जा हा, आणि टांगेवाल्याला पैसे देऊ नकोस, तो तुझा काकाच लागतो. आणि हा, रस्त्यात तहान लागली तर पाणी विकत घेऊन नको पिऊस, कुणाकडूनही मागून पी. मंजू मध्ये आपल्या कंजूस आईचे सगळे गुण होते. सासरी पोचून सगळ्यात आधी ती आपले सगळे पैसे तिजोरीत बंद करून ठेवते. तेवढ्यात मंजूची मुलगी तिकडे येते आणि म्हणते, आई, आईस्क्रीम वाला आला आहे, मला आईस्क्रीम घेऊन दे. बाळा, नवीन आईस्क्रीम विकत घ्यायची गरज नाहीये. 4 दिवसांपूर्वी जे आईस्क्रीम तू जमिनीवर पाडलं होतंस ते मी उचलून फ्रीज मध्ये ठेवलेलं, आज तू तेच खा, मी आत्ता घेऊन येते. मंजू इतकी कंजूस असते की कांदा आणि बटाट्याची साल सुद्धा बघत नसते, त्या सकटच ती भाजी बनवते. वैनी, हे काय भाजीत कांदा आणि बटाट्याची साल पण घातली आहेस? माहितीये का तुला, कांदा आणि बटाटा किती महाग झालेला आहे ते कमवतात तर तुझे भाऊ. तू तर इथे बसून फक्त तोंड चालवतेस. मम्मी, मी आंघोळीला जाते. नको, काल तर तू आंघोळ केलीच होतीस, आज नको करूस. रोज रोज साबण आणि शॅम्पू वाया घालवायची काय गरज आहे? एक दिवस मंजूच्या घरी एक बाई मिठाई द्यायला येते. अहो ताई, माझ्या बहिणीच्या सुनेला मुलगा झालाय, ही घ्या मिठाई, असं म्हणून ती बाई निघून जाते. आई, मला पण दे ना मिठाई खायला. नाही बाळा, 7 दिवसांनंतर दिवाळी आहे, हीच मिठाई उपयोगी पडेल. मंजूच्या बहिणीचं सासरही मंजूच्या गावातच होतं. मंजूची बहीण कधी कधी तिचा मुलगा चिंटू सोबत तिच्या घरी भेटायला यायची. मंजूसाठी चिंटू उपद्रवी व्हायचा, कारण चिंटू जेव्हा त्यांची मावशी मंजूच्या घरी जायचा खूप खर्च व्हायचा. मावशी, माझी चड्डी फाटली आहे, दुकानातून नवीन चड्डी घेऊन दे ना. बाळा, फाटलेली पॅन्टच घाल, इथे घरी तुला कोण बघायला येत आहे? नाही, लोक मला नंगा नंगा म्हणून चिडवतील. तर मग पॅन्ट घाल ना. पॅन्ट तर चड्डीच्या वरच घातली जाते. नाही रे, बिना चड्डीचीच पॅन्ट घालून राहा. दुसऱ्या दिवशी चिंटू मंजूला म्हणतो, मावशी, माझी पेन्सिल संपली आहे, मला पेन्सिल हवी आहे. आता परवाच तर तुला पेन्सिल घेऊन दिली होती, खाऊन टाकलीस का पेन्सिल तू? नाही, मला नवीन पेन्सिल हवी आहे. पैसे काय झाडावर लागतात का? लावे ना तर 2 थप्पड, मग बरोबर सरळ होशील, चल पळ. चिंटू रडत रडत तिथून निघून जातो. काही दिवसांनी चिंटू स्वतःच्या घरी निघून जातो तेव्हा मंजूला चिंटू सोबत आपल्या वागण्याचा पश्चाताप होऊ लागतो. मग एक दिवस मंजू चिंटूच्या घरी जाते. अरे चिंटू बाबू, कसा आहेस? मला तुमच्याशी बोलायचं नाहीये. असं नाही म्हणायचं बाळा, मावशीला नमस्ते म्हण. चिंटू, आज मी तुला जंगल बुक मूवी दाखवायला घेऊन जाणार आहे. काय, खरंच? हा, चल मावशी, पीव्हीआर ला जाऊया. नाही बाळा, इथे जवळच जे एक लोकल थिएटर आहे तिथेच जाऊया, शेवटी फिल्मच तर बघायचे, कुठल्याही सिनेमामध्ये बघूया. मंजू तिकीट काउंटरवर तिकीट विकत घेत असते. 2 तिकीट कितीला मिळतील? 120 रुपये. पण माझ्या बरोबर तर एक मुलगा आहे, त्याचं तर हाफ तिकीट लागलं पाहिजे. नाही मॅडम, पूर्ण तिकीट लागेल. तिकीट विकत घेतल्यावर मंजू चिंटूला घेऊन आत जाते. मंजू आणि चिंटू फिल्म पाहत असतात. मावशी, मला तहान लागली आहे. आता कुठे 10 मिनिटं नाही झाली आणि तुला तहान लागायला लागली? मध्यांतर होऊ दे, मग पाणी पिऊया. मंजू फिल्म पाहण्यात दंग होऊन जाते. जेव्हा मध्यांतर होते तेव्हा तिला समजतं की चिंटू तिच्या सोबत नाहीये. अरे देवा, हा चिंटू कुठे गेला? मंजू गेटकीपरकडे जाते. दादा, तुम्ही आता कुठे एका लहान मुलाला पाहिलत का? त्याचं नाव चिंटू आहे. माहित नाही बाईसाहेब, इथे तर भरपूर मुलं ये जा करत असतात. अरे देवा, काय करू या मुलाचं, कुठे जाऊन शोधू? अजून तर अर्धा पिक्चर बाकी आहे, तो नाही पाहिला तर तिकिटाचे पैसे पण वाया जातील. पूर्ण फिल्म पाहिल्यावरच त्याला शोधायला जाईन मी. तिकिटाचे पैसे वसूल करण्याच्या नादात मंजू पूर्ण फिल्म बघितल्यानंतर सिनेमा हॉलमधून बाहेर पडते. मंजूला चिंटू कुठेच सापडत नाही.
अरे देवा, काय करू? पोलिसात रिपोर्ट करू का? असं तर झालं नसेल की चिंटूला कोणी किडनॅप केलं असेल. जर किडनॅप केलं असेल तर किडनॅपर माझ्याकडे पैसे मागेल. मंजू चिंटूच्या घरी जाऊन पोहोचते. काय झालं ग ताई, इतकी उदास का दिसतेस? चिंटूने परत काही मस्ती केली की काय? नाही नाही, ते तर मी असंच. अगं, आज माझ्याकडून एक फार मोठी चूक झाली आहे. तो चिंटू. काय झालं चिंटूला? काही नाही मंजू, मला माफ कर ग. चिंटू माहित नाही कुठे हरवलाय. सिनेमा हॉलमध्ये माझ्या सोबतच बसला होता, पण मी फिल्म पाहण्यात इतकी रमले की समजलंच नाही की तो उठून कुठे निघून गेला. तेवढ्यात अचानकपणे चिंटू तिथे येतो. अरे चिंटू, तू कुठे निघून गेला होतास? मला मावशीने पाणी नाही प्यायला दिलं म्हणून मी मूवी सोडून अर्ध्यातून निघून आलो. मग रस्त्यात मला माझे मित्र भेटले, मग मी त्यांच्या सोबत क्रिकेट मॅच बघायला गेलो. मला माफ कर ग ताई, इथून पुढे मी माझी कंजूसी सोडून देईन. त्या दिवशी मंजूला जाणीव झाली की अति कंजूशी चांगली नसते. कधी कधी थोडेफार पैसे वाचवण्याच्या नादात माणूस फार मोठ्या त्रासात अडकू शकतो. ही गोष्ट आहे विमला आईस्क्रीम वालीची. विमला आपल्या आईस्क्रीम साठी प्रसिद्ध होती. मला ऑरेंज फ्लेवर पाहिजे आणि मला लेमन आणि मला तर स्ट्रॉबेरी फ्लेवर पाहिजे. हा हा, सगळ्यांना देते आहे. विमलाच्या हातात नेहमी एक घंटी असायची. जशी ती घंटी वाजवायची तशी गल्ली बोळ्यातली सगळी मुलं तिच्याकडे धावत यायची. ह्या शहरात एक आईस्क्रीमचं दुकान पण होतं, पण कोणतंच मूल तिकडे नजर नव्हतं येत. न जाणो विमलाने ह्या मुलांवर काय जादू केली आहे, आमच्याकडचं आईस्क्रीम कोणी घेतच नाही. तेव्हा विमला त्या दुकानाजवळून जात होती. अगं ए विमला, बोलिये. असं काय खास आहे तुझ्या आईस्क्रीम मध्ये? ते भला मी तुम्हाला का सांगू? बरं जाऊ दे, एक आईस्क्रीमच देऊन टाक. तुमच्याकडे इतक्या सगळ्या आईस्क्रीम्स आहेत त्याच खा. आईस्क्रीमचा दुकानवाला हक्का बक्का राहिला आणि विमला तिकडून निघाली. आता दुकानदार विचार करू लागला की कसा आता विमलाचा काटा काढायचा. काही तर मार्ग नक्कीच असेल की मी या विमलाला दडा शिकवू शकू. दुसऱ्या दिवशी पुन्हा विमलाने नेहमीसारखी आईस्क्रीम बनवली आणि आईस्क्रीम विकायला निघाली. विमलाच्या घंटीचा आवाज ऐक सगळे मुलं तिच्याकडे खेचली गेली. विमलाने एक एक करून सगळ्या मुलांना आईस्क्रीम दिली. आज विमलाचा व्यापार चांगला झाला होता. असं वाटत दुपारपर्यंत सगळ्या आईस्क्रीम संपतील. आणि तसंच झालं. विमलाने भर दुपारी आपलं शेवटचं आईस्क्रीम विकलं आणि ती आता रिकामा डबा घेऊन आईस्क्रीमच्या दुकानासमोर जात होती. बघा, माझ्या तर सगळ्या आईस्क्रीम विकल्या गेल्या आणि माझी सगळी आईस्क्रीम तशीच पडून आहे. तुला काय माहित किती नुकसान होतं या सगळ्या गोष्टीमुळे. खर तर तुझ्यासारखं कोणीतरी मला गरजेचं आहे जो जागी जागी फिरून आईस्क्रीम विकू शकेल. आणि तेवढ्यात दुकानदाराला एक युक्ती सुचली. ऐक विमला, यात तुझाही फायदा आहे आणि माझाही. तो कसा काय? हे बघ, हे माझं आईस्क्रीम तू सुद्धा गावोगावी फिरून विकून ये. मी तुला अर्धे पैसे देईन, कमीत कमी माझं नुकसान तरी टळेल. विमलाने थोडा विचार केला. तस सौदा वाईट नाहीये, पण वगैरे असू दे, हे घे. दुकानदारने विमलाच्या डब्यामध्ये आईस्क्रीम भरायला सुरुवात केली आणि मग विमला निघाली आईस्क्रीम विकायला. आणि नेहमीसारखंच मुलांनी विमलाकडून आईस्क्रीम विकत घ्यायला सुरुवात केली. संध्याकाळपर्यंत विमलाने सगळ्या आईस्क्रीम्स विकल्या होत्या. ही घ्या आजची कमाई. अरे वावा, गेल्या कित्येक दिवसांपासून ही आईस्क्रीम माझ्या दुकानात पडून होती, तू एकाच दिवसात विकली. हे घे तुझे पैसे. विमलाला चांगल्यापैकी पैसे मिळाले आणि हे पाहून ती खूप खुश झाली. ती आपल्या घरी गेली आणि आज तर ती खुशीने नाचत होती. कुछ देर बाद काही वेळाने तिच्या दारावर जोर जोराने ठकठक होऊ लागली. विमला, दरवाजा उघड. उघड दरवाजा. आले. विमलाने दरवाजा उघडला आणि बघितलं तर सगळे गाव वाले हातामध्ये लाकडी घेऊन उभे आहेत. काय झालं? तू आमच्या मुलांच्या आयुष्याशी खेळत आहेस विमला. किडे असलेले आईस्क्रीम तू त्यांना खायला का दिलंस? नाही, मी भला असं का करेन? मग काय आम्ही खोटं बोलतोय? हे बघ, हे तुझ्याकडचंच आईस्क्रीम आहे ना.
विमलाने ते आईस्क्रीम पाहिलं तर तिला आठवलं की हे आईस्क्रीम तर त्या दुकानदाराचं आहे. तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. तू आमच्या मुलांच्या आयुष्याशी खेळत आहेस. उद्यापासून तुझ्याकडचं आईस्क्रीम गावामध्ये कोणीच घेणार नाही. सरपंच रागावून तिकडून निघून गेले आणि गाववाले पण गेले आणि विमला तिथे बसून रडायला लागली. किती मूर्ख आहे मी. कमीत कमी आईस्क्रीम विकायच्या आधी त्याला पाहायचं तरी होत. लालचेने मला आंधळं बनवलं होत. मूर्ख आहे मी. विमलाला आपल्या लालचेवर पस्तावा होत होता. पण नंतर पस्तावून काय फायदा जेव्हा पाखरं खातील शेत. म्हणून तर म्हणतात मुलांनो, लालच वाईट गोष्ट आहे.